आजार आला की उपचार केला जातो, पण आजार येणे अगोदरच उपचार केलं तर किती चांगलं होईल? वाटत असेल की नेमकं काय बोलतंय, सांगण्याचं तात्पर्य तेच आहे, आजार अगोदर उपचार म्हणजे लसीकरण. तुम्ही कोविडमध्ये पाहिलेच की आजार येण्या अगोदरच जर का लसीकरण केलं तर त्या आजाराचा फारसा धोका राहत नाही. तशाच एका लसीकरणाबद्दल आपण बोलणार आहोत, पण ते आहे आपल्या पिकावरचं लसीकरण, आपल्या शेतावरचं लसीकरण. चला तर पाहूया आपण आपल्या या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाहतात रानातली पाखरं ॲप, हे आपलं यूट्यूब चॅनल, आणि मी भूमेश सर्वांचं इथं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, पिकावरती वेगवेगळे रोग येतात, वेगवेगळ्या किडी पडतात, आणि त्यावेळी त्या किडींवरती प्रत्येक शेतकरी वर्ग हा उपचार करतो, किंवा त्या किडींवरती त्या रोगावरती काहीतरी निदान काढावं किंवा काहीतरी त्याचं निराकरण व्हावं ह्या उद्देशानं त्यावरती फवारणी करतो, शिडकाव करतो, आणि तिथला रोग जो आहे तो कायमस्वरूपी दूर करतो. परंतु जर का रोग येण्या अगोदरच आपण जर का एक प्रथमोपचार म्हणून किंवा एखादं जर का लसीकरण केलं तर किती चांगलं होईल, है ना. सांगण्याचं तात्पर्य असं की रोग येण्या अगोदर आपण जर का फवारणी केलं किंवा रोग येण्या अगोदर आपण जर का औषधं टाकली, हे उपाय असू शकतं का? नाही. काही लोकांचं निश्चितच अशा पद्धतीची संकल्पना असू शकते, त्यात वावगं नाही, आणि त्याला मी काहीही बोलू शकणार नाही. परंतु आत्ता हल्लीच्या परिस्थितीमध्ये मिरची लागवड असेल, मका लागवड असेल, किंवा इतर काही लागवड करणे चालू आहेत, अशावेळी सर्वात जास्त मिरचीवरती येणारा रोग म्हणजे कोणता? तुडतुडा. बरोबर आहे की नाही? तर तुडतुडा रोग येतो, त्यामुळे आल्यानंतर तुडतुडा आल्यानंतर चुरडा त्या मिरचीला पडतो आहे, आणि अशा वेळेला काय होतं आहे काय की आपल्याकडची जी मिरची पीक असते ते मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान होते, आणि त्यावरती जर का आपण अगोदरच उपचार केलं तर. असाच एक मी छोटासा उपचार केलो आहे जो मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही पाहत असाल तो उपचार. तर मित्रांनो, आपल्या पिकामध्ये जनरली काय करायचं की जे दसपर्णी अर्क असतो तो दसपर्णी अर्क पिकाच्या चारही बाजूच्या पाराला शिंपडून घ्यायचं. शिंपडून घेतल्यामुळे काय होते की येणारा जो कीड आहे, येणारा जो रोग आहे, तो रोगा त्या पिकावरती फारसा येत नाही. दुसरं असं की तुम्ही पाहत आहे इथं की मी लावलेत पिवळे चिकट सापडे, हे जर का तुम्ही पिवळे चिकट सापडे लावलेत तर त्या ठिकाणी हा सापड्याचं काम करतो, आणि सापडा काय करतो की उडणाऱ्या पतंगाला आपल्याकडे आकर्षित करतो आहे, आणि त्या पतंगाला आकर्षित केल्यानंतर त्या ठिकाणी सापड्यावरती चिटकवतो आहे. आता तुम्हाला वाटेल की हे सापडे मिळतात कुठं, हे खूप महाग नाही आहेत सापडे. एक सापड्याच्या बंडलमध्ये 10 पीस असतात, आणि 10 पीसाची किंमत असते जवळपास 30 ते 40 रुपये ही किंमत असते, तर ते तुम्ही तुमच्या पिकामध्ये लावू शकता. परंतु ज्यांच्याकडे तेही खरेदी करायचं नसेल तर तुम्ही साधा सोपं गणित आहे, रस्त्याच्या कडेला पिवळ्या रंगाचे प्लास्टिक खरडे चिपकवलेले असतात, तेही नसेल तर तुमच्याकडे खताची गोणी असते पिवळीवाली, ती गोणी घ्यायची, आणि तिला जवळपास 5 सेंटीमीटर असं उभं, म्हणजे असं आडवं, आणि उभं हे 10 ते 12 सेंटीमीटर कापून घ्यायचं. कापून घेतल्यानंतर त्याचे तुकडे तुकडे करायचे, आणि तुकडे तुकडे केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही एकतर गाडीचं जळलेलं ऑइल लावू शकता, किंवा एरंडीचं तेल लावू शकता, आणि ते लावल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी एकदम बिलकुल पिकाच्या हाईटला ते लावायचं आहे. ते लावल्यानंतर त्या ठिकाणी माझे जे लावले आहेत ते थोडे कदाचित थोडेसे बिलकुल वरती दिसत असतील, त्याला कारण हे आहे की पीक जे आहे किंवा हे जे रोप जे आहे हे आत्ताच लागवड केलेलं आहे, त्यामुळे ते थोडं उंचीवरती लावलं आहे. हे लावताना खूप उंचीवरती लावू नयेत, खूप उंचीवरती लावलात तर याचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत नाही. तर अशाच पद्धतीने छोट्या मोठ्या रोगांवरती आपण क्युअर करू शकतो, आणि एक उत्तम पर्याय आहे. शेतीवरचा उत्पन्न जरी वाढत नसला, मात्र उत्पन्नावरती होणारा खर्च आपण निश्चित कमी करू शकतो, आणि उत्पन्नावरचा जर का खर्च कमी केला तर उत्पन्नात वाढ असो नको असो, परंतु उत्पन्नामध्ये नफा आणि फायदा हा निश्चितच पाहायला मिळेल. तर अशाच प्रथम उपचार किंवा अशाच
पूर्ववत माहितीसाठी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. माहिती आवडली तर लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराचीसुद्धा. आणि दुसरं, दीपवाडीच्या सर्वांना मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा. तुमच्या परिवारालासुद्धा शुभेच्छा. तर चला भेटूया आपण. सर्वांना माझा नमस्कार.